बसलंय मित्रांनो, हे सर्वात विशेष आहे ही आमच्या नारिंगरे गावातली परंपरा आहे होळीच्या निमित्ताने। मी पण पहिल्यांदाच बघतोय आणि खास हे बघण्यासाठी म्हणून मी इथे आलेलो।
वार्षिक तिथं वार्षिक दिलेला पूर्णपणे आपला मान्य करून हे पूर्णपणे तुझं मांड करून घेतच वर्षाचा वार्षिक पार पडून तू माणच्या अधिकाऱ्याने खात्री पडवतच खाते पडवला तो बायमध्ये राजीव तू आज 84 संबंधित वाद संबंधी रीतीप्रमाणे जाते आपला मान्यवर चवळणीला वार्षिक रीतीप्रमाणे वार्षिक केलेला मान घेतं पूर्णपणे तू आज राजीव होतं जशी आतापर्यंत राजीवांनी पुरवलं खात्री पटवलं तशी तू 84 खात्री पडवतच खाते पडवला तो बाय माझ्याविषयी